हॅलो, मी डॉक्टर दीक्षा. हिवाळ्यात गारवा जास्त प्रमाणात वाढल्याने सर्दी, खोकला, घसा खवखवणे असे पेशंट वाढायला लागतात. जेव्हा खूप सारी गोळ्या औषधे घेऊनसुद्धा सर्दी खोकला कमी होत नाही, तेव्हा काही छोटे आणि घरगुती उपाय करून पहा. 1 ग्लास गरम पाण्यात 1 खाण्याचे पान टाका. जेव्हा ते पाणी उकळवून अर्धा ग्लास होईल तेव्हा त्याचे सेवन करा. हा उपाय तुम्हाला रात्री झोपताना करायचा आहे. आता दुसरा उपाय. सर्दी खोकल्यावर सर्वात प्रभावशाली उपाय म्हणजे गरम पाणी पिणे. याने तुमचे नाक मोकळे होते, छातीत साचलेला कफ पातळ होतो आणि सर्दी हळूहळू कमी होते. आता तिसरा उपाय. दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्ही कोमट पाणी, मीठ आणि हळदीने गुळण्या करा. सर्दी खोकल्यापासून सुटका करायची असेल तर हा चौथा उपाय ऐका. आल्याचा रस आणि मध यांचं एकत्र सेवन करा. याने तुमचा सर्दी आणि खोकला दोन्हीही बरा होईल. आता काय खाऊ नये? जेव्हा सर्दी खोकला असेल तेव्हा फ्रीजमधील थंड पदार्थ, तेलकट पदार्थ, आंबट पदार्थ खाऊ नका. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.